सन्माननीय रूपेश जी दादू साहेब यांच्याकडून आपणास सुद्धा 1000 रुपयाचे पारितोषिक एकदा जोरदार टाळ्या वाजवा या दोन खेळाडूंसाठी आणि खऱ्या अर्थाने सन्माननीय रूपेश जी दादू साहेबांसाठी कर्णाचं औदार्य आणि सातत्याने खेळाडूला दिलेली ही कौतुकाची थाप. सन्माननीय रूपेश जी दादू साहेब आपण आलात, आपले आम्हाला उत्कंठा लागली होती, फोनवर फोन येत होते, मेसेजवर मेसेज येत होते, आपल्या विभागातून खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. इथे आल्यानंतर आमचं मन सुद्धा भरून आलं, कारण काही माणसं माणसातील ही बाणेदार असतात आणि ही बाणेदार माणसं जेव्हा आमच्या सोबत असतात तेव्हा आम्हाला तो क्षण खऱ्या अर्थानं सोहळा वाटतो. रूपेश जाधव सर आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या भिवंडीचा क्रिकेट पाहिलेला आहे, त्या क्रिकेटमध्ये आणि इथे आल्यानंतर प्रेमामध्ये कोणत्या प्रकारची तफावत तुम्हाला जाणवेल या आयोजनाबद्दल आणि इथे आल्यानंतर काय फील कराल? इथे आम्हाला बोलवल्याबद्दल मी कमिटीचे हार्दिक स्वागत करतोय. आयोजन खूप छान केलेलं आहे आणि एक प्रकारचा हा भव्य दिव्य आयोजन बघून खूप खुशी होते, आनंद होतो आम्हाला इकडे आल्याबद्दल. आणि आम्ही इथं आलोय फक्त आमचा आम्हाला गावाचा अभिमान आहे, आम्हाला वाटतो आमचा गाव खेळावा जिंकावा पुढे जावा आणि खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. यस, धन्यवाद धन्यवाद, आपण आलात आणि खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम आपण केलंय. यस, या संपूर्ण आपल्याला जो शामियाना समोर दिसतोय हा शामियाना सजवण्यासाठी मी नामोल्लेख करेल सुनीलजी माळीसाहेब आणि नकुलजी भांडे या दोन व्यक्तिमत्वाने दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केलाय. या स्पर्धेच्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत सुद्धा घेतलंय. 22 डिसेंबरला सन्माननीय सोन्या पाटील साहेब यांच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक आदिवासी महिलेला साड्या वाटपाचा कार्यक्रम नुसता नामोल्लेख झाला नाही तर या दोन व्यक्तिमत्वांनी त्यांच्या तिथपर्यंत पोहोचून सन्माननीय सोन्या पाटील साहेबांची भेट घेऊन अनेक मोठ्या मोठ्या मातबर व्यक्तिमत्वाची भेट घेऊन आपला अमूल्य वेळ तिथं पोहोचवला आणि त्यानंतर इथे प्रेम मिळालं. सातत्याने सांगितलं, गिव्ह रिस्पेक्ट अँड टेक रिस्पेक्ट. आपण आलात, आम्ही आपलं स्वागत करतो. विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. थँक्यू सो मच अतिश सर. यस, तुम्ही जेव्हा खेळत होता तेव्हा आम्हाला वाटलं की वीरेंद्र सेहवागने पुन्हा एकदा तुम्हाला आशीर्वाद दिला की काय? या सगळ्या बॅटिंगच्या मागचं रहस्य काय आहे? किती तास प्रॅक्टिस करता आणि किती वेळ तुम्ही मैदानावर राहता? प्रॅक्टिसचं काय नाही, रेग्युलर जे आमचे 2 तासाची प्रॅक्टिस असते आम्ही प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिस नंतर फील्ड प्रॅक्टिस आणि फिटनेस. फिटनेस हा खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्याकडे फिटनेस नसेल तर तुम्ही प्रोफेशनल क्रिकेट खेळू शकत नाही. यस, नक्कीच फिटनेसची तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाणीव करून दिली, कारण 2 आठवड्यापूर्वी तुम्ही आजारी होता. मी फोनवर चर्चा सुद्धा केली की काय झालंय, तेव्हा कॉन्फिडन्स थोडासा लो झाला होता आणि त्यानंतर तुम्ही आजारातून बाहेर निघाला. तुमची फलंदाजी आम्ही जेव्हा जेव्हा पाहतो तेव्हा आम्हाला सुद्धा मनावर वाटतं वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळणार नाही, कारण हे वाघाचं जगणं आहे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही खऱ्या अर्थानं मर्द मराठ्या मावळ्यांची जात. खूप चांगला खेळ केलात आणि निश्चितच सन्माननीय रूपेश जी जाधव साहेबांनी दिलेली कौतुकाची थाप तुमच्यासाठी किती मोलाची असेल? खूप चांगलं वाटलं की माझी पूर्ण टीम आणि माझे पॅकर्स लोक गावातले वरिष्ठ लोक इथं आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. सांगायचं इच्छितो मी जेव्हा आजारातून बाहेर निघालो होतो 3-4 टुर्नामेंट खूप स्ट्रगल केलं, परंतु माझ्या टीमने माझे होप्स वाढवले होते. सिद्धा शेख असतील, पूर्ण टीम, साहिल वगैरे याही माझा कॉन्फिडन्स लो न करता मला आज ओपनिंग करायला लावली आणि माझ्या बॅटमधून चांगले बॉल मिडल झाले तर खूप चांगलं वाटतं. मी याच्या पुढे पण अशीच बॅटिंग करण्याचा प्रयत्न करेन. यस, थँक्यू सो मच, धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्रेक्षक, सामना चालू आहे दुसऱ्या फेरीतील पहिली मॅच. एका बाजूला संघ खेळतोय गावदेवी बरफ आणि फाइट करतोय शहापूर विभागातील नामांकित संघ मंजिरी 11 दसाई. सामन्याला सुरुवात आणि कॉमेंट्री बॉक्स मध्ये जाऊया. इथे जोडलेत व्हॉइस ऑफ बदलापूर सन्माननीय सोमनाथजी खाडे सर. धन्यवाद. धन्यवाद रमेश सर. माणसाचं आयुष्य आहे आणि आयुष्यामध्ये एकाच वेळेस थोडस धन कमी असेल तरी चालेल, पण प्रेमानं प्रेमानं काठोकाठ भरलेलं मन असणारी माणसं मात्र खूप गरजेची असतात. संपूर्ण प्रेमानं काठोकाठ भरलेलं मन असणारी संपूर्ण व्यासपीठावरती उपस्थित असलेली मान्यवर मंडळी आपण पाहतोय. संपूर्ण व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचं मनपूर्वक शुभ स्वागत करतोय आणि घेऊन जातोय क्रिकेटच्या रणसंग्रामामध्ये. ज्या ठिकाणी द्वंद्व चालू आहे बलाढ्य लढत बघायला मिळतीय. एका बाजूला मंजिरी स्पोर्ट्स दसई आणि त्यांना फाईट करत असताना गावदेवी बरफ जबरदस्त फटका चेंडू सीमारेषेच्या दिशेने रवाना. हा चौकार फलंदाज अनिलच्या बॅट मधून हा दुसरा चौकार अख्तर शेख वरती चढवलेले आक्रमण बघायला मिळत आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं तर शहापूर विभागातला एक संघ खेळतोय आणि त्यांना फाईट करत असताना
गावदेवी वरप कल्याण ग्रामीण मधला एक संघ खेळताना बघायला मिळतोय. अख्तर शेख गोलंदाजी मार्क वरन सज्ज. यावेळेस पुन्हा एकदा अनिल साठी फटका फसलेला बघायला मिळतोय. सिंगलचा प्रयत्न, यावेळेस डायरेक्ट हिट करण्यासाठी सुद्धा प्रयत्न झाला होता. क्षेत्ररक्षण चांगलं झालं, कलेक्शन सुद्धा चांगलं झालं होतं, मात्र डायरेक्ट हिट होऊ शकला नाहीये. चांगली रनिंग बिटवीन द विकेट, कॉलिंग चांगलं बघायला मिळालं. शेवटच्या मोमेंटला एकमेकांना नजरानजर करत असताना एक धाव पूर्ण केली आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट आणि एक धाबेनं धावफलक पुढे सरकवलं जात आहे. धावफलकावरती 9 धावा आपल्याला बघायला मिळतात. गुड बॅटिंग, गुड रनिंग बिटवीन द विकेट. एका एका संघाला परास्त केल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळवले हे दोन संघ आपण पाहतोय. दसई विपक्ष वरप असा सामना. स्ट्राइक वरती फलंदाज यावेळेस निनाद. प्रथम सामना करेल आपल्या इनिंग मधला हा पहिला चेंडू फेस करताना आपल्याला बघायला मिळेल. अख्तर शेख उजव्या हाताने आणि पंचांच्या डाव्या बाजूने जात असताना निनाद साठी. राईट हँड फलंदाज निनाद ऑफ्सिकवर येऊन ऑन साइडला खेळायचा होता. प्रचंड वेग या चेंडूवरती फलंदाजाला पाहिलं होतं आणि शेवटच्या मोमेंटला चेंडू अगदी बॉडी लाईन इथून एक्झिक्यूट केला आणि निर्धाव स्वरूपात संपन्न केला. गुड बॉलिंग अख्तर शेख. आपल्या अनुभवाची शिकार सिदोरी इथं खोलली आणि फलंदाज निनादला मात्र थांबवून ठेवलाय. अष्टपैलू खेळाडू निनादला आपण पाहतो. वरप संघासाठी सातत्यानं चांगली कामगिरी करत असतो, गोलंदाजी सुद्धा खूप चांगली करत असतो आणि यावेळेस सलामीसाठी आलाय. पहिला चेंडू फेस केला, निर्धाव स्वरूपाचा हा चेंडू बघायला मिळाला. अद्यापर्यंत खातं खोललं नाहीये, मात्र पहिलं षटक जरी समाप्त झालं असलं तरी धावफलकावरती आपल्याला बघायला मिळतात 9 धावा धावफलकावरती बिनगड्याच्या मोबदल्यात. ही एक जमेची बाजू वरप संघासाठी कुठल्याही घडी अद्यापर्यंत बाद नाहीये. अख्तरचं ते षटक होतं, षटक क्रमांक पहिलं संपलं. दुसरं षटक चालू होतंय. गोलंदाजी मार्क वरती परिवर्तन. गोलंदाजीसाठी नवीन गोलंदाज येतोय हायवे एंड कडनं मिर्झा. मिर्झावरती जबाबदारी या दुसऱ्या षटकाची. कर्णधाराच्या भूमिकेत आपल्याला बघायला मिळतोय मुसा शेख. अतिशय नामवंत खेळाडू आहे, शापूर विभागातील एका नामवंत खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. क्षेत्ररक्षणात थोडासा बदल बघायला मिळाला. एंड चेंज झालाय, हायवे एंडच्या वतीनं मिर्झा गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. विकेट किपर आहे, शॉर्ट थर्डमॅनला क्षेत्ररक्षक, शॉर्ट फायनलला क्षेत्ररक्षक लावलाय. पाहिलं तर आपण सीमारेषेवरती नजर मारली तर डीप स्क्वेअर लेग वरती एक क्षेत्ररक्षक बघायला मिळतो. त्यानंतर डीप कव्हर वरती एक क्षेत्ररक्षक, लॉंग ऑफ बाउंड्री वरती एक क्षेत्ररक्षक आणि लॉंगर वरती एक क्षेत्ररक्षक वाईट साईडला पाठवून दिलाय. क्षेत्ररक्षण सज्ज झालंय. गोलंदाजी मार्क वरती मिर्झा आलाय आणि फलंदाज आपल्याला बघायला मिळतोय स्ट्राईक वरती अनिल, ज्याच्या बॅट मध्ये दोन चौकार आले. यावेळेस शेवटच्या मोमेंटला डेलिकेट टच, अगदी जमिनीला गुदगुल्या करत चेंडू सीमारेषेच्या बाहेर, हा चौकार. अनिलच्या बॅट मधनं क्लास क्लास बघायला मिळाला. क्लासिकल फटका, अगदी शेवटच्या मोमेंटला हलक्यानं बॅट टच केली आणि चेंडूला सीमारेषेच्या बाहेर पाठवलं. चार धावांनी धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती नजर मारली तर आपल्याला बघायला मिळतात तब्बल 13 धावा. दुसरं षटक मार्गस्थ आहे. गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज मिर्झा, युवा गोलंदाज, त्याच्यावरती आक्रमण. यावेळेस फटका फसला, एक क्षेत्ररक्षक चेंडू खाली, जबरदस्त जजमेंट, डीप लाय जेल, फलंदाज फेल. यावेळेला बघायला मिळतोय अनिल बॅक टू द पॅवेलियन. युवा खेळाडूंना संधी देत असताना आपल्याला बघायला मिळतोय मुसा शेख आणि त्याची ही संपूर्ण टीम आपण पाहतोय. गोलंदाज मिर्झावरती विश्वास दाखवलाय. दुसरं षटक हाताळतोय आणि इथून मोठा धक्का दिलाय. अनिल नावाचा जो फलंदाज सलामीसाठी आला होता, त्याच्या बॅट मधनं 3 चौकार सुद्धा आपल्याला बघायला मिळाले. त्याला माघारी पाठवलं, फलंदाज बाद झालाय. अनिल नवीन फलंदाज जातोय. नंबर 3 वरती आपल्याला खेळताना बघायला मिळेल. वरप संघासाठी हा नवीन फलंदाज मैदानात एंटर होतोय मनीष. मनीष आणि निनादला मात्र इथून कामगिरी पार पाडावी लागेल. सोखरित्या यावेळी खेळ करावा लागेल आणि आपल्या संघाचा धावफलक मात्र डोलारावरती न्यावा लागेल. यावेळेस गोलंदाज मिर्झा कमबॅक करणारी गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. ब्रेक थ्रूची गरज होती आणि मिळवून दिलाय. फलंदाजाला बाद केलं, जबरदस्त झेल आपण पहिल्या सीमारेषेवरती टिपत असताना क्षेत्ररक्षक कार्तिकनं, युवा खेळाडू आहे, अतिशय चांगला झेल त्याच्या माध्यमातून बघायला मिळाला. पुन्हा एकदा
मिर्झा शेखोलट पैदा चेंडू हेलिकॉप्टर उडवलाय गॅप सिलेक्शन बघायला मिळतं चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीने अडवण्यात यश मिळालं दोन धावा मात्र घेण्यापासून रोखू शकला नाहीये अतिशय चांगली मेहनत बघायला मिळाली सीमारेषेच्या जवळ अगदी 15-20 पावलांचा ग्राउंड त्यानं कव्हर केलं आणि मैदानामध्ये झेलल चेंडूला मात्र आपल्या हातामध्ये घेतलं दोनच धावांवरती संतुष्ट राहावं लागतं फलंदाज आपण पाहतोय निनाद ऑफ द मार्क होत असताना दोन धावा या धावफलकामध्ये जोडतोय मिर्झाचा हा चेंडू या वेळेला ऑन ड्राईव्ह सीमारेषेच्या दिशेने चेंडूला भिरकावून दिले एक धाव पूर्ण केली चांगलं क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती बघायला मिळालं एकच धाव एकापेक्षा जास्त काहीच नसेल गुड बॉलिंग गुड फिल्डिंग अतिशय चांगलं क्रिकेट मैदानात आपल्याला बघायला मिळतंय निनाद एक धाव घेतली स्ट्राईक चेंज केलीये या वेळेस मनीष बघायला मिळेल स्ट्राईक वरती पहिला चेंडू फेस करेल गोलंदाज समोर पाहायला मिळतोय मिर्झा याच्या खात्यामध्ये एक विकेट या षटकामध्ये आपण पाहिली आहे या वेळेस खोलवा टप्प्याचा चेंडू स्टेट ड्राईव्ह बघायला मिळतोय अगदी सीमारेषेला सलामी देणारा हा फटका स्टेट ड्राईव्ह चौकार पहिल्या चेंडूवरती चार धावा वसूल करत असताना अतिशय चांगला देखणा स्ट्रोक बघायला मिळाला चौकार येतोय धावफलकाची गती वाढवून जातोय धावफलकावरती जर आपण पाहिलं तर तब्बल 20 धावा अद्यापर्यंत अंकित झालेले आपल्याला बघायला मिळतात मिर्झावरती आक्रमण चढवत असताना फलंदाज मनीष या वेळेस पुन्हा एकदा स्ट्राईक वरती सज्ज झालाय खोलवा टप्प्याचा चेंडू अगदी रस्त्यावर सापडलाय जबरदस्त फटका हाय अँड हँडसम हा षटकार प्रेक्षकांचं मनोरंजन करत असताना पंचांच्या भूमिकेमध्ये आपण ज्यांना पाहतोय विशाल सर विजय सर जबरदस्त कामगिरी थँक्यू सो मच प्रेक्षकांचं मात्र मनोरंजन आम्हा सर्वांचं मनोरंजन मान्यवरांचं मनोरंजन एक चांगला डान्स त्यांच्या माध्यमातून आणि मैदानावर मात्र चैतन्य निर्माण करतायत जबरदस्त खेळ चालू आहे यावेळेस आपल्याला बघायला मिळतोय मनीषच्या बॅटमधला धमाका आला 6 धावांचा षटक जे चालू होतं मिर्झाचं दुसरं ते दुसरं षटक संपन्न झालं आणि धावफलकावरती तब्बल जर आपण पाहिल्या तर पाहायला मिळतात 26 धावा व्हॉट अ ब्युटिफुल परफॉर्मन्स 13.00 ची सरासरी राखत असताना अतिशय चांगली फलंदाजी बघायला मिळाली मिर्झावरती आक्रमण चढवलं तिसरा षटक मार्गस्थ होतोय गोलंदाजी मार्गवरती परिवर्तन बाळा गोलंदाजीसाठी सज्ज झालेला आपल्याला बघायला मिळेल कॉमेंट्री बॉक्स एंड कडनं गोलंदाजी करेल या षटकामध्ये थांबवावं लागेल या षटकामध्ये रोखावं लागेल निनादला या षटकामध्ये थांबवावं लागेल मनीषला आणि धावसंख्येचा जो ग्राफ वरच्या दिशेला चाललाय त्याला मात्र ब्रेक लावावा लागेल बाळा आलाय हा सुद्धा एक युवा खेळाडू आहे याच्यावरती मुसानं जबाबदारी टाकली आहे तिसरं षटक मार्गस्थ आहे अतिशय महत्वाचं हे षटक असेल या सामन्याच्या दृष्टिकोनातून चार षटकांचा सामना दोन षटकांचा खेळ पूर्वार्धात आपण पाहतोय संपन्न झाले अद्यापर्यंत आणि तब्बल 26 धावा धावफलकावरती आहे चला ग्रीन सिग्नल पंचांचा गोलंदाज सज्ज गोलंदाजी मार्गवर या वेळेस स्क्वेअर कट बघायला मिळतोय चेंडू भरता वेगानं सीमारेषेच्या बाहेर पंचांचा इशारा हा चौकार फटका पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार बघायला मिळाला फलंदाज आपण पाहतोय निनाद निनादच्या बॅटमधनं या चार धाबा आल्या आणि धावफलकाची मात्र इथून वृद्धिंगत करणाऱ्या या चार धाबा धावफलकावरती आपण जर पाहिलं तर तब्बल 30 धाबा स्कोर कार्ड वरती अंकित झालेले आपल्याला बघायला मिळतात गोलंदाजी मार्क वरनं बाळा बाळावरती इथून चढवलंय आक्रमण पुन्हा एकदा सज्ज उजव्या हातानं पंतांच्या डाव्या बाजूने जात असताना या वेळेला शॉर्ट पिच पूल केले सक्सेसफुल फटका सीमारेषेच्या बाहेर धमाका षटकार
घोंगावायला सुरुवात झाली आहे. निनादच्या बॅट मधून बॅक टू बॅक दुसरा मोठा प्रहार. पहिला चौकार आला त्यानंतर आलेला हा षटकार. शांत वातावरण बघायला मिळतंय दुपारच्या सत्रामध्ये आपण आहोत. आणि दसईच्या गोटामध्ये जर आपण पाहिलं तर स्मशान शांतता, परिस्थिती गंभीर झाली आहे. या गंभीर परिस्थितीमध्ये मात्र गोलंदाज बाळाला खंबीर राहावं लागेल. गोलंदाज आपण पाहतोय बाळा आक्रमण चढवल्यानंतर काय उत्तर देईल हा एक प्रश्न सर्वांसमोर आहे. या वेळेस कोलवा टप्प्याचा चेंडू ऑन साइड ला खेळून काढलाय. एक धावा पूर्ण केली आहे. चांगला क्षेत्ररक्षण बघायला मिळालं. कलेक्शन चांगलं, फेकी चांगली आहे. एकाच ऍक्शन मध्ये चेंडूवरती वेगानं आला, चेंडूला आपल्या हातात घेतला आणि एकाच धावेवरती तून संपन्न केला. छोटस कमबॅक बघायला मिळालं. मोठा फटका मारण्यापासून वंचित ठेवला बाळाला. आपण पाहतोय चार षटकांचा हा सामना आणि कमीत कमी धावांपर्यंत रोखायचं असं दसई संघाचं उद्दिष्ट होतं. मात्र इथून धावफलक जर आपण पाहिलं तर अद्याप पर्यंत तब्बल पोहोचले जाऊन 37 धावांवरती. 37 ऑन अ स्कोरबोर्ड. बाळा बॅटची कडा आणि यष्टीरक्षक बीट झाला. या वेळेला धाव पूर्ण करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण सुद्धा केली आहे. एक धाव धावफलकावरती इथून अजून वाढतीये. 38 ऑन अ स्कोरबोर्ड. तिसऱ्या षटकामध्ये आपण आहोत. बाळाला आपण पाहतो आपल्या संघासाठी हे तिसरं षटक आणि स्वतःसाठी पहिलं षटक हाताळतोय. षटकातील पुढचा चेंडू सामना करण्यासाठी अतिशय महत्वाची मॅच आहे. एका संघाला परास्त केल्यानंतर हे दोन संघ या दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेत आणि यावेळेस आपली ताकद दाखवत आहेत. यावेळेस आपले नशीब आजमावत आहेत आणि मैदानामध्ये पाहायला मिळत आहे एक जबरदस्त द्वंद्व. गोलंदाजी मार्कवरनं बाळावरती मोठी जबाबदारी आहे. चांगला चेंडू बघायला मिळाला. क्षेत्ररक्षण सुद्धा चांगलं बघायला मिळालं. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण करत असताना व्हेरी गुड रनिंग बिटवीन द विकेट. अतिशय चांगली रनिंग बघायला मिळाली. दोन धावा मात्र पाहता पाहता पूर्ण केल्या. थोडस लेझी क्रिकेट बघायला मिळालं. नुकसान होत असताना दसई संघाला एका धावेचं. दोन धावा धावफलकावरती इथून वाढतायत. तब्बल 40 धावा आपल्याला बघायला मिळतात. एक गडी बाद 40 धावा. गावदेवी वरप संघाची ही धावसंख्या आपल्याला बघायला मिळते. बाळा यावेळेस चांगलं कमबॅक करत असताना चेंडू चांगला बघायला मिळतोय. अनऑर्थोडॉक्स फटका खेळायचा होता. ऑप्शनच्या बाहेर येऊन ऑन साइडला खेळून द्यायचा होता. लॉंग लेग बाउंड्रीला क्लिअर करायचा असा मात्र उद्देश होता. मात्र हा उद्देश इथून सार्थकी लागला नाहीये. तिसरा षटक संपन्न झालं आणि बाळाचं हे षटक संपलं. धावफलकावरती जर आपण पाहिलं तर 40 धावा अंकित झालेले आपल्याला बघायला मिळतात. समाधानी असतील गावदेवी वरपचा संघ. मात्र दसईच्या संघाला थोडासा विचार करण्यास इथून भाग पाडलंय. शेवटचं षटक आणि अंतिम षटक मार्गस्थ होईल. गोलंदाजी मार्गवरती परिवर्तन निश्चितच बघायला मिळेल. चार षटकांचा हा सामना आणि अनिवार्य असतं चार गोलंदाज वापरणं. गोलंदाजी मार्कवरती परिवर्तन आपल्याला बघायला मिळेल. आमचं मुरबाड म्हटलं तर क्रिकेटसाठी पंढरी असते आणि या क्रिकेटच्या पंढरीमध्ये जमलेल्या तमाम माझ्या लाडक्या वारकर यांचं मनपूर्वक स्वागत करेल. जाऊया पुनश्चे एकदा मैदानावरती. शेवटचा षटक मार्गस्थ होत आहे. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज कार्तिक, युवा गोलंदाज, उद्योन्मुख गोलंदाज, यंग टॅलेंटला संधी इथून दिली जातीये. दसई संघाच्या वतीनं शेवटचं षटक, चौथं षटक मार्गस्थ. यावेळेस फटका चांगला बघायला मिळतोय. युवा गोलंदाजावरती आक्रमण चढवलंय. पहिला चेंडू फुल करत असताना सक्सेसफुल फटका, षटकार.
पहिला चेंडू सहा धावांसाठी पाठवत असताना फलंदाज मनीषच्या बॅट मधून हा मोठा प्रहार आलाय षटकार. ओके मॅच बॉल आलेला आहे. सहा धावांनी धावफलक वृद्धिंगत धावफलकावरती तब्बल 46 धावा. एक गडी बाद 46 धावा धावफलकावरती आहेत. जबरदस्त बॅटिंग परफॉर्मन्स. नाणेफेक जिंकल्यानंतर का आम्ही फलंदाजी स्वीकारली याचं उत्तर देत असताना निनाद आणि त्याच्या सोबतीला मनीष आपल्याला बघायला मिळतोय. सुरुवातीला अनिलनं चांगली खेळी केली, त्यानं सुद्धा 12-13 धावा जमविल्या, 3 चौकार त्याच्या खेळीमध्ये आले. त्यानंतर निनादनं किल्ला लढवलाय आणि त्याला साथ देत असताना मनीषच्या बॅटमधून हा षटकार आलाय आणि विचार करण्यास भाग पाडलंय वसई संघाच्या सर्व शिलेदारांना. कार्तिक यावेळेस चांगला चेंडू हाताळत असताना पुन्हा एकदा अनऑर्थोडॉक्स फटका खेळायचा होता, अगदी ऑफस्टिकच्या जास्त बाहेर येऊन ऑनसाईडला खेळायचं होतं. मात्र गोलंदाज यावेळेस हुशारीनं खेळत असताना अतिशय चांगला चेंडू. फलंदाज अगदी शरीरावरती चेंडू आदळल्यानंतर पाहायला मिळतोय थोडासा जायबंदी. मित्र ओकेस ना, ओके सर्वांसाठी एक चांगली गोष्ट आहे ही. ओके कार्तिक चांगला चेंडू हाताळलाय. पहिल्या चेंडूवरती षटकार खाल्ल्यानंतर कमबॅक करणारी गोलंदाजी, गुड कमबॅक. पुन्हा एकदा सज्ज मनीष साठी षटक क्रमांक 4 आपण पाहतो. यावेळेस बॅटची कडा चेंडू हवेमध्ये आहे, फॉलो थ्रू मध्ये चेंडूला कलेक्ट केलाय. एक धाव पूर्ण करण्याचा मानस होता, इथून पूर्ण केलाय यशस्वीरित्या. एक धाव पूर्ण केली आपल्या धावफलकाला थोडस पुढे घेऊन जात असताना हे दोनही फलंदाज. धावफलक जर आपण पाहिलं तर 47 धावांवरती जाऊन पोहोचलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. चौथ्या षटकामध्ये आपण आहोत मित्रांनो, आणि शेवटचं षटक जास्तीत जास्त धावा कशा येतील यासाठी मात्र प्रयत्न केला जातोय. निनाद ऑन स्ट्राईक, ओरपी डिलिव्हरी यावेळेस ऑनसाईडला खेळून काढलाय. गॅप सिलेक्शन चांगलं आहे, टायमिंग चांगलं, आउटफील्ड चांगली, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, हा चौकार. यावेळेस प्रेक्षकांच्या मनावरती विजय मिळवत असताना निश्चितच गोट्या सरांची आठवण येते, ज्या ज्या वेळेला आपण विजय सरांना पाहत असतो. अतिशय चांगली कामगिरी, पंच म्हणून सुद्धा एक चांगले पंच आपण सातत्यानं त्यांच्या माध्यमातून पाहत असतो. कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी कधीच नसते. ज्या ज्या वेळेला प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं असतं ते पण त्यांच्या माध्यमातून होत असतं, आणि पंच म्हणून सुद्धा एक चांगली कामगिरी सातत्यानं राहिली आहे. थँक्यू सो मच विजय सर, थँक्यू सो मच रॉकी सर, थँक्यू सो मच धर्मेंद्रजी वर्मा सर. शेवटच्या षटकामध्ये आपण आहोत, जबरदस्त कामगिरी सातत्यानं राहिली आहे. या वेळेला निनादची फटका त्याच्या बॅटमधून आला 4 धावांचा. गोलंदाजी मार्कवरती कार्तिक आहे. शेवटचे 2 चेंडू शिल्लक या इनिंग मधले. स्ट्राईक वरती फलंदाज आपल्याला बघायला मिळतोय निनाद. यावेळेस चांगला चेंडू बघायला मिळतोय, बाद करण्याची संधी आहे. सांघिक यश मिळालं, फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक 2 निनाद बॅक टू द पॅवेलियन. बघायला मिळतात तब्बल
51 धावा फलकावरती आहेत। शेवटचं षटक आणि शेवटचा चेंडू मार्गस्थ होईल। गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज आपण पाहतोय। कार्तिक चांगले कमबॅक केलं, पहिल्या चेंडू वरती षटकार आल्यानंतर एक चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी केली आहे। शेवटच्या चेंडूवरती चांगला फटका, ग्राउंड शॉट बघायला मिळतो। अलाउंड द कार्पेट सी मारिसेच्या जवळ चेंडूला अडवले। दुसऱ्या धाबेचा प्रयत्न यशस्वी होईल का? यशस्वीरित्या पूर्ण केला तिसऱ्या धाबेचा प्रयत्न। आणि या वेळेस मैदानात काय घडलंय पंच आम्हाला कळवतील काय घडलंय। मैदानात काय घडलंय पंच या चेंडूचा निर्णय आम्हाला कळवा। पंच धावा किती? दोन धावा फलंदाज बाद। ओके, दोन धावा फलंदाज बाद। चौथा षटक मार्गस्थ होता ते इथून संपन्न झालं। जबरदस्त फलंदाजी बघायला मिळाली। तब्बल धावफलकावरती धावा आपण पाहतोय। 53 धावा आणि 54 धावांचं आव्हान असेल। यानंतरचा सामना कानोर बॉईज विपक्ष स्वराज 11 ढोळे या दोन संघादरम्यान होईल। चला नाणेफेकीसाठी यायचंय मित्रांनो। दोन्ही संघाचे कर्णधार कानोर बॉईज विपक्ष ढोळे स्वराज 11 ढोळे संघ जबरदस्त फलंदाजी केली आहे। आणि हे आव्हान पेलत असताना दसेचा संघ कशी फलंदाजी करेल, मैदानावरती काय घडेल काय बिघडेल या सर्व चित्राचं वर्णन करताना पुनश्च एकदा आपल्या मायक्रोफोन वरती जोडले जात आहेत आम्हा सर्वांचा लाडका आवाज रमेश महाराज शिंदे। धन्यवाद। या कानोरबाई संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी यायचंय। यानंतरचा सामना असेल द्वितीय फेरीतील ही लढत असेल कानोर बॉईज विपक्ष स्वराज 11 ढोळे। नाणेफेक केली जाते आदरणीय नकुलजी भांडे साहेबांच्या शुभ हस्ते। छापा कॉलिंग आणि कॉइन टॉस केला जातोय। आपण पाहतोय आदरणीय नकुलजी भांडे साहेबांच्या शुभ असते। यावेळेस नाणेफेक होतीये। काटा अतिश यावेळेस लक फॅक्टर ऑन आहे। दुसऱ्या फेरीतील लढत आहे। अतिशय महत्वाचा सामना नॉकआउटच्या या मॅचेस असतात। अभी नाही तो कभी नाही, प्रत्येक मॅचला जिंकू किंवा मरू अशी परिस्थिती असते। यावेळेस नाणेफेक जिंकली आहे, काय निर्णय असेल? क्षेत्ररक्षण। क्षेत्ररक्षणाचा निर्णय यावेळेला अतिशय जबरदस्त खेळी तुझी आम्ही अगोदरच्या मॅच मध्ये पाहिली। क्षेत्ररक्षण करत असताना मात्र यावेळेला गोलंदाजांवरती जबाबदारी असेल, असे कोणते गोलंदाज आहेत की यांच्यावरती नेहमी तुमची जबाबदारी दिलेली असते? साहिल शेख, शानू शेख आणि केतन मगर। सालू शेख, शानू आणि केतन अतिशय चांगले गोलंदाज आम्ही नेहमी पाहत असतो। समोरच्या फलंदाजी करत असताना कानोर संघाला किती धावांपर्यंत रोखाल? कमीत कमी धावपर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू। निश्चितच ही खेळपट्टी बॅटिंग पिच आहे आणि आपण पहिल्या धावा जास्त होत असताना चांगले गोलंदाज वापरणं खूप गरजेचं असेल आणि जबाबदारी कर्णधाराची सुद्धा असेल। यावेळेस फलंदाजी करायची आहे कानूर संघाला। आपल्या सोबत कानूर संघाचा कर्णधार आहे, समोर ताकदवर संघ आहे। अतिथचा खेळ तुम्ही पाहिला असेलच। यावेळेस निश्चितच एक मोठी फाईट होईल। तुम्ही सुद्धा एक मातबर संघामध्ये आम्ही नेहमी गणत असतो। यावेळेस फलंदाजी करायची आहे, किती धावांचं आव्हान ठेवण्याचा तुमचा मानस असेल? समोरचा संघ तर मोठा आहे, तरी पण 55-60 रन मारण्याचा प्रयत्न करू। निश्चितच चार षटकामध्ये 55-60 धावा समोर अतिसारखा फलंदाज आहे आणि ताकदवर फलंदाजी आहे त्यांच्यासाठी गरजेच्याच आहेत। चांगले खेळ आणि यशस्वी व्हा, चांगला खेळ आमच्या प्रेक्षकांना दाखवा, चांगला खेळ आमच्या मान्यवरांना दाखवा, चांगला खेळ आमच्या आयोजकांना दाखवा।
शोध गुड गेम सामन्याला सुरुवात होती आहे. बलाढ्य सामना मैदानामध्ये चालू आहे. एका बाजूला आपण पाहतोय कल्याण ग्रामीणचा एक संघ आणि एका बाजूला आपला शहापूर ग्रामीणचा एक संघ. दोन वाघांच्या दरम्यान चाललेली झुंज आणि या झुंजीचं वर्णन होईल रमेश महाराज शिंदे यांच्या आवाजात. धन्यवाद. थँक्यू सर. शेर अपने ताकत से राजा कहलाते हैं क्योंकि जंगल में चुनाव नहीं होते. इथे खऱ्या अर्थाने ही मांस सजवण्यासाठी दोन सलामी वीर ओपनिंग पेयर हुकमाचे एकके आणि आज मात्र दसई संघामध्ये एक ट्रम्प कार्ड आलाय. त्या ट्रम्प कार्डचं नाव आहे सूरज विषय आणि एका बाजूला लेफ्ट हँडेड बॅट्समन शहापूर तालुक्याच्या क्रिकेटच्या परिसीमा त्यांनी ओलांडल्यात मुसा शेख डावखोर हाताचा फलंदाज आणि आपण पाहतोय उजव्या हाताचा फलंदाज. एकंदरीत लेफ्ट आणि राईटी हे कॉम्बिनेशन खेळपट्टीकडे जाताना एक ठिकाणी पाहायला मिळतील. प्रेक्षक हो सामना चालू आहे. दुसऱ्या फेरीतील पहिली मॅच एका बाजूला आपण पाहिलं गावदेवी वरफ संघाने प्रथम बॅटिंग केली. चार षटकामध्ये धावसंख्या बनवली 53 आणि विजयासाठी 54 धावांची गरज. आमच्या पाहुण्यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. प्रेक्षकांचं सुद्धा मनपूर्वक आभार. आणि आजच्या दिवसातील तुमच्या डोळ्यासमोर चालू असलेला सामना एका बाजूला संघ दसई तर एका बाजूला वरफ. वरफ संघानं प्रथम बॅटिंग केली 53 धावा बनवल्या विजयासाठी 54 धावांची गरज. सलामीची जोडी खेळपट्टीवर पोहोचली. लेफ्ट हँड बॅट्समन अनेक गोलंदाजांचा खरदन काळ मुसा मुस्तफा शेख नॉन स्ट्राइक एंडवर दसई संघाचा ट्रम्प कार्ड अर्थातच सूरज विषय 54 धावांची गरज 13.5 ही सरासरी या ठिकाणी गाठावी लागेल. मॅच ला या ठिकाणी करतोय सुरुवात प्रेक्षक सज्ज पाहुणे सज्ज समालोचक सज्ज टेन क्रिकची या ठिकाणी टेक्निशियन टीम सज्ज अंपायर रेडी आणि बघता बघता व्यवस्थापन समिती सज्ज. जाऊया प्रेक्षक मॅचच्या दिशेने. तिथं रंगलंय खूप मोठं घमासन. विजयासाठी 54 धावांची गरज 13.5 ची आवश्यकता. सामन्याला करूया सुरुवात. वरफ संघाच्या वतीनं गोलंदाजी मार्गावर मंदार तयार. पहिलाच बॉल फेस करेल मुसा. यावेळेस ओव्हरपिच जणू काही वाटला आणि यावेळेस आपण पाहू शकाल चेंडू टर्न झाला गरकन वळाला बाहेरच्या दिशेला. ही क्षमता आहे गोलंदाज मंदारकडे चेंडू वळवण्याची. फिंगर रोल केले जात आहेत. 163-164 ग्रामचा असणारा हा टेनिस बॉल आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्यांना वेळ लावतोय. स्टॅकिंग एंडवर मुस्तफा अर्थातच मुसा शेख तयार. पहिला चेंडू डॉट बॉल. यावेळेस ओव्हरपिच होता ऑन साइडला चेंडूला उडवलंय मुस्तफा शेख फायर होताना दुसऱ्या चेंडूवर इज ऑफ द मार्क. मास्टर मुसाच्या बॅट मधून आला हा दर्जेदार चौकार. पहिला चेंडू डॉट बॉल आणि त्यानंतर आल्या चार धावा. धावांची ट्रॅफिक बनवावी लागेल मुस्तफा शेखला कारण आपण पाहतोय यापूर्वीच्या जिंकलेल्या प्रत्येक सामन्याचं महत्व वाढवण्यासाठी हा सामना खेळावा लागेल. या स्पर्धेचे प्रणेते सन्माननीय सुनीलजी माळी साहेब त्यांच्या समेत आमच्या सहकारी सुद्धा असतील. या संपूर्ण मैदानाची निहाळती करताना आणि करावं लागेल. स्पर्धा यशस्वी तेव्हा होते जेव्हा खऱ्या अर्थानं अनेक प्रकारचे सामने आम्हाला रफ अँड टफ पाहायला मिळतात. दोन व चालू आहे दसई आणि वरफ या दोन संघाच्या दरम्यान. एक एक सामना जिंकून दोन्ही संघ एकेका पायरीवर चढत गेले आणि बघता बघता हा सामना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल. यापुढील मॅच म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्यासाठी ठाणा रायगड सारखी पाहायला मिळेल. खूप बिग फाईट या ठिकाणी पाहायला मिळेल कारण एका बाजूला संघ पाहायला मिळेल अर्थात स्वराज इलेव्हन ढोहळे आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल कानोर बॉईज. खूप मोठी मॅच तुमच्या भेटीला येईल. प्रेक्षक हो कुठे जाऊ नका. जिथे बसला तिथेच बसा. जिथे उभा ती जागा सोडू नका कारण तुम्हाला पुन्हा एकदा ही खुर्ची भेटणार नाही आहे. कारण आहे भगवा चषक 2021 क्रिकेटची दुनिया विश्वसनीय आणि विलोभनीय दुनिया. जाऊया मॅचच्या दिशेने. बनवायच्या त्या या मॅच मध्ये 54 धावा. स्ट्रायकिंग एंडवर हुकुमाचा एकका. लेफ्ट हँड बॅट्समन मुसा ऑन बॅटिंग मार्क. सहा धावा धावफलकावर. शॉर्ट ऑफ बुडले शॉर्ट ऑफ फुल कॅप पाहते. क्विक ऍक्शन ने फेकून दिले चेंडूला बाउंड्री लाईन च्या बाहेर. गेंद आ गई स्लॉट में उसे पार किया मुसा ने पार्किंग लॉट.
शंभर हाई वाक्यासाठी पारितोषिक लागलंय व्यवस्थापन समितीकडून. प्रेक्षकांनी जर झेल पकडला यावेळेस कॉपी बुक स्टाईल ने फेकून दिलाय. तोच फलंदाज, तोच गोलंदाज, तीच खेळपट्टी, तेच षटक, तीच मॅच आणि तोच भगवा चषक. दर्जेदार सेकंड इनर हो आला साच्या बाद. सामना सुरू करायचा आहे, टीम मीटिंग झाली असेल तर बघा. या व्यासपीठावर असं काही व्यक्तिमत्व आहे, दातृत्वाची भावना त्याच व्यक्तिमत्वाच्या ठाई असते की ज्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं प्रेमाचे झरे वाहतात. इतक्या वयामध्ये स्वतःच्या संघालाच नाहीये तर खऱ्या अर्थानं क्रिकेटवर आणि खेळावर ज्यांचं नितांत प्रेम आहे. इथे मुसाने दोन षटकार ठोकलेत आणि तिसरा षटकार जर ठोकला तर ढोळ्यागावचं नेतृत्व सर्वांनी रुपेजी जाधव साहेब याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. क्या बात आहे, थँक्यू सो मच रुपेजी जाधव साहेब. हे प्रेम आहे क्रिकेट बद्दल, हे प्रेम आहे खऱ्या अर्थानं या खेळाडूविषयी. आणि निश्चितच एकदा जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाही आहे रुपेजी जाधव साहेबांसाठी. दोन षटकार ठोकलेत मुसानं, दोन चेंडूवर मिळवल्या एक डझन धावा आणि या एक डझन धावांच्या मदतीने दसई संघ जाऊन पोहोचेल आतापर्यंत धावसंख्या पाहायला मिळते धावपलकावर 18 धावा. व्हॉट अ फ्लाइंग स्टार्ट, स्वप्नवत सुरुवात. पहिलं षटक संपलं, चार चेंडू मंदारच्या ताब्यामध्ये होते, दोन चेंडूवर मात्र आपली अधिराज्य संपवलं. दुसऱ्या ओव्हरला सुरुवात गोलंदाजी मार्गावर कृष्णा हे नाव. यावेळी टॉप ब्रेक बॉल, ट्रम्प कार्ड सुद्धा या ठिकाणी जागा झालाय. जशी मुसाची फलंदाजी तशी मात्र बॅट्समन सूरज विशेष सुद्धा या ठिकाणी पोपावताना पाहायला मिळतोय. लेट का होईना आपण थेट. फलंदाजी सहा चेंडू पर्यंत वंचित राहिला बॅट्समन सूरज विषय नॉन स्ट्राईक एंडवर. सहा चेंडू नंतर स्ट्राईक मिळाली आणि सूरज विषयला माहित आहे ही संधी आहे, ही संधी दवडायची नाही कारण वारंवार संधी तुमचा दरवाजा ठोठवणार नाही आहे. एकदा दरवाजा ठोठवला तर तो दरवाजा तुम्हाला उघडावा लागेल. इथे मात्र यशाची दारं खुलं करण्याचं काम एका फटक्याने केलंय. षटकार आलाय, धावसंख्या पुढे सरकली, तब्बल 24 धावा धावपलकावर. सूरज विषयमध्ये खूप मोठी क्षमता आहे. इथे कम बॅक केलंय, आपला आहे उत्साह सुद्धा आहे, परंतु पाहू शकाल यावेळेस काय घडलंय आणि काय घडलं नाही आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. गोलंदाजाला वाटतंय चेंडू बॅटला ब्रश झालाय. फलंदाज सूरज विषयला वाटतंय चेंडू बॅटला ब्रश झाला नाही आहे. अंपायरला काय वाटतंय त्यावर ही गोष्ट या ठिकाणी ठरेल. आणि यावेळेस हा येतोय डॉट बॉल. या सूरज विषयाने मात्र सुटकेचा निश्वास सोडला असेल. निकाल जेव्हा लागतो ना तेव्हा आम्ही आनंदी होतो, मग तो राजकारणाचा असो की क्रिकेटचा. दुसऱ्या दिवशी आम्ही फटाके फोडतो आणि संध्याकाळी मात्र धुरळाच धुरळा. बनवायचे 54 धावा या मॅच मध्ये, म्हणजे रिलेव्हन दसई संघाला काय मॅच या ठिकाणी पाहायला मिळते. दोनही संघ रफ अँड टफ, एका बाजूला जिद्द दुसऱ्या बाजूला चिकाटी. शफल झाला होता आणि त्याचा फायदा मिळेल सूरज विषयला. लाईन लेंथ पूर्णपणे चुकवली गेली गोलंदाजाची. याला म्हणतात क्रिकेटचा ई फॉर एज्युकेशन, सी फॉर कस्टमर फोकस, आर फॉर रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी, आय फॉर इंटेन्शन, सी फॉर कॉन्सन्ट्रेशन, ई फॉर एज्युकेशन अँड टी फॉर टीम वर्क, टेम्परामेंट, टॅलेंट अँड टायमिंग. दॅट्स कॉल क्रिकेट, क्रिकेट अँड क्रिकेट. हलक्या हाताने चेंडू रिलीज केला, अपील आहे आणि यावेळेस फलंदाज बाद. दसईचा ट्रम्प कार्ड यावं लागेल माघारी. फलंदाज सूरज विषय बॅक टू द पवेलियन, धक्का क्रमांक एक. आज या स्पर्धेची उंची सातत्याने वाढत राहील कारण दुपारी ज्या व्यक्तिमत्वांचं आगमन झालं डोहाळे गाव, या डोहाळे गावच्या परिसीमा जर पाहिल्या तर क्रिकेटचं स्वातंत्र्य आणि क्रिकेटचा क्लास जिवंत ठेवण्यासाठी आम्ही म्हणतो ना की किती जरी संकट आलं
तरी त्या संकटामध्ये निद्रा छातीनं येऊन पाठीवर कौतुकाची थाप देणारी व्यक्तिमत्व असतील ना तर आम्ही म्हणतो मोडून पडला संसार मोडला नाही का पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. हे लढ म्हणणारे हात सन्माननीय रुपेजी जाधव साहेबांच्या या ठिकाणी लागतायत. आज मात्र मजा येईल सायंकाळी ही मॅच या ठिकाणी सुंदर पाहायला मिळते. नेक्स्ट मॅच मध्ये मात्र तुम्हाला मनोरंजकता पाहायला मिळेल. क्रिकेटचा थरार या ठिकाणी पाहायला मिळेल. क्रिकेटची दुनिया आणि क्रिकेटची दुनियादारी तुम्हाला पाहायला मिळेल की काय आहे क्रिकेट. तत्पूर्वी प्रेक्षक सामना चालू आहे. एका बाजूला मंजिरी इलेव्हन दसई दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गावदेवी बरफ. धावसंख्या बनवली 53 धावा विजयासाठी 54 धावांची गरज. धावसंख्या आतापर्यंत 25. यावेळी संघ संकटात अडकलाय. फलंदाज होईल बाद अति घाई संकटात नाही येता क्षणाला टेम्परमेंट संपलं होतं आणि आणखी एक धक्का लागेल मंजिरी इलेव्हन दसई संघाला. बॅट्समन शहबाज बॅक टू द पवेलियन. बॅक टू बॅक दोन गडी बाद बॉलर ऑन हॅट्रिक. नवीन फलंदाज खेळपट्टीकडे पोहोचतोय. बॅट्समन इम्रान शेख 54 धावांची गरज मंजिरी इलेव्हन दसई संघाला. आणि आतापर्यंत आपण पाहतोय दसई संघाची धावसंख्या 2 गडी बाद दुसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक 25 धावा धावफलकावर. ही मॅच कोण जिंकेल असं जर विचारलं ना तरी या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळणार नाहीये. प्रेडिक्ट करणं थोडं कठीण जाईल. 25 धावा धावपालकावर आतापर्यंत लागलेले आहेत. लेफ्ट हँड बॅट्समन हुकमाचा एक्का दसई संघाचा कर्णधार लीडिंग फ्रॉम फ्रंट. इथे मात्र यस आणखी एक षटकार जर ठोकला तर सर्वांनी रुपेजी जाधव साहेब याचकडून 500 रुपयाचा पारितोषिक. हा षटकार येईल का 500 रुपये मिळतील का धाबांमध्ये भर गेली जाईल का प्रश्नानुत्तरीत. आणि यावेळेस हा दिलाय तडाखा सन्माननीय रुपेजी जाधव साहेबांच्या या सूचनेला दिली सलामी आणि ठोकला बॅट्समन मुसा शेखने. धन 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 करणारा हा येतोय ए मन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. धावा धावपलकावर आणि विजयासाठी जर पाहिलं तर 13 चेंडू आणि अजूनही 23 धावांची गरज. सामन्याचं चित्र पूर्णपणे पालटलंय. कोणत्याही फलंदाजांना अजूनही 3 षटकार ठोकले तर हरेजी भोईरे याचकडनं सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक. थँक्यू सो मच. मुसा शेखला 500 रुपयाचं पारितोषिक लागलंय सन्माननीय रुपेजी जाधव साहेब याचकडून. पुन्हा एकदा फुलटो असताना दिशेला खेळलाय बॉलर बॅक ड्राईव्ह चेंडू निघून चाललाय साईड स्क्रीनला टच होतोय चेंडू निघून गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखी मिळतील 4 4 4 4 आणि हा येतो चौकार. रथावर बसलेल्या अर्जुनाकडे संपूर्ण युद्धाची जबाबदारी जशी दिली ना आणि खऱ्या अर्थानं पाठ राखण केली भगवान श्रीकृष्णाने तशी मात्र जबाबदारी या ठिकाणी मुस्तफा शेखने घेतली. पाठ राखण करताय संपूर्ण दसाईचा डगआउट आणि त्याही पलीकडे अजून एक भर घातली गेली सन्माननीय रुपेजी जाधव साहेबांनी. 2 षटक संपली. 2 षटकाच्या समाप्तीनंतर मंजिरी इलेव्हन दसाई संघाची धावसंख्या धावफलकावर आतापर्यंत 2 गडी बाद तब्बल 35 धावा विजयासाठी अजूनही 12 चेंडू आणि केवळ 19 धावांची गरज. 12 चेंडू 19 धावा. तोच मुसा शेख ज्याने यापूर्वीच्या अनेक मैदानांवर स्वतःला सिद्ध केलं तोच मुसा शेख. खऱ्या अर्थानं हरिओम स्पोर्ट शहापूर संघामध्ये ओपनिंग फलंदाजी करणारा तोच मुसा शेख. जेव्हा जेव्हा संघ संकटात असतो त्या संकटातून बाहेर काढतो तोच मुसा शेख.
या मुरबाड तालुक्याचा पहिला वर्ल्ड कप धनाकेबाद चेष्टामध्ये आपला बोलबाला सातत्याने ठेवला तोच मुसा शेख. शहापूरच्या क्रीडानगरीला अनेक खेळाडूंच्या गळ्यात ताईत म्हणला तोच मुसा शेख आज या मुरबाडच्या दुसऱ्या वर्ल्ड कपला सातत्याने चार चांद लावण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि जोपर्यंत मुसा शेख खेळपट्टीवर सज्ज ना तोपर्यंत दसई संघाचा डगआउट मी तर म्हणेन विजयाच्या अपेक्षा अजूनही स्वातंत्र्य ठेवील. इथून जर हा सामना वरफ संघाला जिंकायचा असेल तर एकच टार्गेट डोळ्यासमोर ठेवावा लागेल आणि तो टार्गेट म्हणजे मुसा मुसा आणि मुसा शेख. काय फलंदाजी केली ना कद बडा ना पद बडा मुसीबत म्हणजे खरा वही सबसे बडा आणि आज मात्र दाखवलं मुसा शेखनं यस वी आर अ चॅम्पियन. आम्ही खऱ्या अर्थानं खेळाडू आहोत. संघ कोणत्याही स्थितीमध्ये असो त्या संघातून आम्ही खंबीर राहून त्या संघाला सातत्याने निर्विघ्नपणे पार पाडण्याची जबाबदारी घेऊ. क्रिकेटच्या आर फॉर रिस्पॉन्सिबिलिटी आर फॉर रिस्पेक्टला जागं केलं. जाऊया मॅचच्या दिशेने येणारे 12 चेंडू आणि विजयासाठी 19 धावांची गरज. स्टॅकिंग एंडवर बॅट्समन इम्रान शेख मुसा शेखचा सक्का चुलत बंधू स्टॅकिंग एंडवर असेल. अजून सक्का बंधू डगआउट मध्ये आहे माफी असावी काका आहे. दोघांचं वय जर पाहिलं तर समान. यावेळेस शॉर्ट आर्म पुल क्या बात है स्क्वेअर ऑफ द विकेट चेंडू रिकून गेलाय डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर अंपायर डिसिजन. पुन्हा एकदा कॉपी बुक स्टाई येणे सदरक्षण आयोग खर निग्रहण आयोग पोलीस सेवेत कार्यरत असणारे हे व्यक्तिमत्व या ठिकाणी पुनः एकदा आपली जबाबदारी पार पाडत असताना सांगत असताना इम्रान शेख हे सागर अग्नि में रहूंगा तो आग बन जाऊंगा मौत आ जाए तो मौत का सामान बन जाऊंगा हमें पीछे रखकर उछलना मत सागर किनारे होऊंगा तो खुद तूफान बन जाऊंगा. बैक टू बैक दोन चेंडूवर दोन ब्लास्ट मिळवल्या पुन्हा एकदा एक डझन धाबा एकंदरी दोन चेंडूवर मिळवल्या 12 धाबा धाव संख्या पुन्हा एकदा भरकन फ्लाय होत असताना तब्बल 47 धाबा आणि इथून मात्र विजयासाठी आणखी एक जर षटका ठोकला तर आमचे खऱ्या अर्थानं या संपूर्ण स्पर्धेची शोभा वाढवणारे आदरणीय रुपेजी जाधव साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं दिलं जाईल पारितोषिक. बॅक टू बॅक दोन षटकार थँक्यू सो मच रुपेजी जाधव साहेब. यावेळेस व्हाइट बॉल अजूनही संधी असेल आणि प्रेक्षकांनी झेल पकडला तर व्यवस्थापन समितीच्या वतीनं सन्माननीय सुनीलजी माळी साहेब त्याचबरोबर नकुलजी भांडे साहेब याचकडून 100 रुपयाचा पारितोषिक प्रेक्षकांसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आणि या चेंडूवर असेल मात्र इम्रान शेख साठी संधी. धावसंख्या आहे ती धावपलक्यावर तब्बल 48 धावा 6 धावेची गरज. यावेळेस ठोकलाय की नाही यावेळेस सेलिब्रेशन आहे डिस्टन्स मात्र नाही आहे आणि चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जाण्याच्या आधी चेंडूला केलं स्टॉप पकडला झेल संपेल. इथून मात्र इम्रान शेख नावाच्या फलंदाजाचा अद्भुत विश्वसनीय वर्णनीय खेळ. आणि सूरज विषयाने या सगळ्या खेळाडूंना पाजलाय मी तर म्हणेन बॉन्ड विटा. विजयासाठी अजूनही 6 धावांची गरज चेंडू शिल्लक असतील 9 बॉल 6 रनची गरज. सामना होता कुठे सामना आणून कुठे ठेवला चित्र पूर्णपणे बदललं आणि सांगितलं दसई संघानं जिंदगी लंबी नाही जिंदगी बडी होणी चाहिए कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त फायदा. ओव्हरपिच बॉल आणि इथे मात्र समालोचन कक्षाला सलामी द्यायला आला आणखी एक दर्जेदार षटकार. सोमनाथ काळे सरांनी गमावलं 100 रुपयाचं पारितोषिक प्रयत्न केले 100 वर्केट मार्क्स या ठिकाणी दिले जाईल आपल्या प्रयत्नांना दाद.